कर्नाटकातल्या 224 विधानसभा मतदारसंघात 10 मेक मतदान झाले। सुमार 73.19% लोकांनी मतदान केले। 13 तारखेक म्हणजेच आयज या मतदानाचो निकाल जाहीर जातलो। काँग्रेसीन लीड घेतल्या, पण राजकारणातलो चमत्कारांचो इतिहास पळयलो जाल्यार शेवटाक बाजी कोण मारतलो हे विशीं अजूनय दुबाव आसा। लोक गर्दी करून आसात। कांय लोकांचे म्हणणे काँग्रेस जिखतली। पळयात। इलेक्शन बहुत अच्छा है। इधर बेलगाम नॉर्थ में राजू शेठ आएंगे कांग्रेस पार्टी से। हाँ, और क्या कैसा आएगा, क्या है इसकी? अच्छी खासी लीड से आएंगे। हाँ, कांग्रेस विन हो जाएगी। हाँ, पूरे कर्नाटक में कांग्रेस आएगी। हाँ, कितने मार्जिन क्या होगा? कम से कम 10,000 लीड से आएंगे। 10,000 लीड से 140 सीट लाएंगे। 140 कांग्रेस कर्नाटक में कितना लाएगा? 140। हाँ बोलो। 140 कांग्रेस आएगी। कांग्रेस आएगा। और बीजेपी का 80। बीजेपी टाटा बाय बाय। तो कैसा, क्यों इतना, क्या मतलब है? क्यों इतना कम आएगा? हाँ, क्या काम नहीं किया बीजेपी ने? वो तो देश की जनता को मालूम है। हाँ, वो क्या रीजन है? क्या रीजन है मनोज जी? अब हर चीज की महंगाई बढ़ रही है, तो क्या कर रही है अभी कांग्रेस ने? घर को 2,000 रुपये देने वाला, राशन 10 किलो देने वाला, चावल। बीजेपी क्या किया बोलो? रिझल्ट अजून काय समजलं नाही। अजून टाइम आहे त्याला। आता मोस्टली 4-5 राऊंड झाले। अजून ऍटलिस्ट एक 10 राऊंड झाल्यावर जरा काय आहे ते एक्झॅक्ट पिक्चर समजेल। रिझल्ट आता बघितला, आताचं पोझिशन मध्ये काँग्रेस यायचे चान्सेस आहेत 100%। तरी पण आणखी बाकी आहे? काय म्हटलं? आणखी टाइम बाकी आहे? हो, अजून फार टाइम बाकी आहे। अजून 50% तरी काउंटिंग व्हायची जरूर आहे। ओके, अबाव 50 झाल्यावर ते कळणार। 1 वाजेपर्यंत सगळे रिझल्ट कळणार? 1 वाजेपर्यंत येणार। 12च्या नंतर क्लिअर जरा पिक्चर येईल असं वाटतं। असं काय वाटतं की आता काँग्रेस चढत गेलेली आहे? काय कारण असणार? ते चढत गेलेलं म्हणजे लास्ट टाइम सुद्धा काँग्रेसचं गव्हर्नमेंटच होतं। ते मध्ये ते पाडवले ना, आणि ते 40% कमिशनचं एक फार जोरात उठल्यामुळं हे प्रॉब्लेम चालू झाला। हा, हे सगळं झालंय ते 40% कमिशन साठी। काँग्रेस आएगा? कर्नाटक राज्याची वेचणूक झाल्या। मतदान सुरू असा। बेळगाव जिल्ह्याच्या 18 मतदारसंघ निकालाची वाट पळयतात। जसजसे निकाल जाहीर जातात तशी लोकांमध्ये उमळशीक वाढपाक लागल्या। पळयात काय खीण। कुठल्या पार्टीचा? काँग्रेस पक्ष। लक्ष्मी अबोडकर निवडून आलेला आहे बेळगाव मध्ये। ग्रामीण मध्ये 28,000 मतांनी वाटचाल पुढे झालेली आहे। 28,000 मतांनी लीड झाली। लीड आहे आता सध्या। पब्लिकचे आभारी आहे। त्याचा भागातून महिलांनी पुरुषांनी लक्ष्मी अक्कांना वोटिंग केलं, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद। काय मेसेज देतो तो आता लोकांना? ह्याच्या आधी पण काम केलेले आहे आणि ह्याच्यानंतर डबल काम करून दाखवणार आहेत। किती काय काम आहे तिथं? तुमच्या रोडचे काम आहे काय? आता सध्या काम संपवलेलेच आहे। थोडी 4 ने भाग उरलेला आहे काम, सगळं 12 ने भाग चाललेलं आहे। आणि सर्व्हिसचं काय आहे तुमचं? सर्व्हिस, मुलांना सर्व्हिस द्यायचं? ह्याच्यानंतर कॉलेज, हॉस्पिटल या भागात, ग्रामीण भागाला आता काढणार आहेत। त्यानंतर रोजगार पण मिळणार आहे आता। रोजगारचा प्रश्न पण सॉल्व्ह पण मिळणार आहे आता। करणार म्हणून ये एमकर का इतना डेवलपमेंट किया है सभी जगह पे। पहला इतना छोटा 15 साल के पहले गाँव बेला के नया हो गया था। इसका पानी सब सुविधा संपूर्ण डेवलपमेंट हुआ है। गोवा 365 खातीर रमेश नाईक रावत, मनीषा जाधव आणि निखिल जल्मी।